Good afternoon, everyone. In last lecture, we have seen if statement. Now we are going to see about if-else statement. So this is also conditional statement where we check the condition, and if particular condition is true, then if block get execute, otherwise else block get execute. So it's a flow chart is like this. Here we check the condition. If the particular condition is true, then if block get execute, otherwise else block get execute. This is the syntax, if condition. Then here block of statements that we write here are going to be executed, otherwise else block get execute. So let's see live program to check whether the person is eligible to vote or not using if else statement. For that, I start the Python editor. Okay. Here we create the new application, new file. We save the program before write anything. Save and location. F drive and Python. Same like that, you can create your own folder. In that, you can save your programs. So here I create program folder. So now if else and underscore vote dot py. Okay. So here we start the code. मग हा प्रोग्राम करायला आपल्याला फर्स्ट ऑफ ऑल ऍज अ इनपुट म्हणून काय घ्यायला लागेल, युजरचं एज घ्यायला लागेल. मग त्यासाठी मी एज नावाचा व्हेरिएबल यूज करू, एज, आणि तो आपल्याला जो काही युजर इनपुट देईल आपल्या आउटपुट विंडोला, तर ते स्ट्रिंग मध्ये असेल, आपल्याला ते कन्वर्ट करायला लागेल इंटीजर साठी. म्हणून मी इथं इंट यूज केलं. ब्रॅकेट मध्ये इनपुट युजर कडून घेण्यासाठी आपण इनपुट फंक्शन यूज करतो, आणि इथं तर युजर कडून आपण डेटा घेतोय, एंटर युअर एज. आता इथं एज युजर कडून आल्यानंतर आपण इफ ला कंडिशन देऊ. इफ, आता इफ मध्ये फर्स्ट ऑफ ऑल आपण कंडिशन चेक करणार आहे, इफ एज ग्रेटर दॅन 18. हा आपण बघा, इफ मध्ये पण आपण हा प्रोग्राम केलाय. ग्रेटर दॅन इक्वल टू देऊया, कारण 18 पण चालतं. ग्रेटर दॅन 18 दॅन वी प्रिंट. इथं बघा, ही स्पेस राहते, याला इंडेंटेशन म्हणतात, हे मी लास्ट लेक्चरला पण सांगितलं. कारण की जे काही स्टेटमेंट इफच्या ब्लॉक मध्ये आहेत किंवा इफ कंडिशन ट्रू झाल्यानंतर एक्झिक्युट करायचे, ते थोडस स्पेसिंग देऊन आपण राईट करतो, म्हणजे ते इफ ब्लॉक मध्ये येतात. इथं आपण प्रिंट करूया पर्सन इज इलिजिबल फॉर वोट. आता इथं आपल्याला एल्स यूज करायचंय, एल्स इथं आले, एल्स आपण प्रिंट करणार. आता इफ मध्ये बघा, इफचा जो प्रोग्राम केला त्यानंतर आपल्याला पुन्हा कंडिशन लिहायला लागली, इफ एज लेस दॅन 18. इथं तशी लिहायची गरज नाही. जर इफची कंडिशन फॉल्स झाली तर डिरेक्टली कंट्रोल एल्स मध्ये येणार, आणि एल्स मध्ये जे काय आपण राईट केलं ते तो आउटपुट स्क्रीनवर शो करेल. नाही तर मी आता राईट केलं पर्सन is not eligible for voting. Okay, हा प्रोग्राम आपण सेव्ह करूया आणि रन करून बघूया. रन करण्यासाठी बघा, इथं आपल्याला शॉर्टकट अवेलेबल आहे. इथं रन आणि रन मॉड्यूल वर क्लिक केलं. आता इथं एंटरव्यूवर एज आलं, आम्ही एज एंटर केलं, समजा 25, आणि आपल्याला आउटपुट मिळालं पर्सन इज एलिजिबल फॉर वोट. क्लोज केलं, पुन्हा रन करूया ऍप्लिकेशन. सेकंड कंडिशन पण आपण चेक करूया, मी एज लिहिलं 12, आणि इथं आलं कंडिशन आउटपुट लाभलेला पर्सन इज नॉट एलिजिबल फॉर वोटिंग. ओके, आता त्यानंतर एक इव्हन ऑडचा प्रोग्राम आपण केला होता,
सेम अपन तो प्रोग्राम पुनः एकदा इफ एल्स मध्ये करून बघूया। आता त्यामध्ये आपल्याला यूजर कडून काय नंबर घ्यायचा आहे, मी त्यासाठी नम व्हेरिएबल यूज केला। नम इज इक्वल टू आपल्याला यूजर कडून इनपुट घ्यायला लागेल। इथं आपण सॉरी इथं इनपुट घेतला आपण युझिंग इनपुट फंक्शन। इथे त्याला म्हणलं एंटर नंबर। आता युजर जो काही नंबर देईल तो नम व्हेरिएबल मध्ये सेव्ह राहील। त्यानंतर इथं आपण चेक करूया इफ नम इज ग्रेटर दॅन सॉरी आपण लास्ट याला कंडिशन काय घेतलेली नम मॉड टू इज इक्वल टू झिरो। याचा अर्थ काय, त्याचा जर रिमाइंडर झिरो आलत असेल तर नम मॉड टू काय देतो आपल्याला रिमाइंडर देतो। समजा टेन नंबर आहे, टेन मॉड टू झिरो, पण इलेवन मॉड टू, समजा युजरने इलेवन नंबर दिला, इलेवन मॉड टू काय येणार, वन येणार। इथं कंडिशन फॉल्स झाली आणि मग आपल्याला तिथं वन आन्सर येईल। कंडिशन फॉल झाल्यानंतर एल्स पार्ट एक्झिक्युट होईल। जर नम मॉड टू जर झिरो असेल तर इथं प्रिंट काय करणार, इवन नंबर। नाहीतर मग एल्सला फक्त आपल्याला इथं प्रिंट करायचं ऑड नंबर। म्हणजे ही जर कंडिशन ट्रू झाली तर इवन नंबर, अदरवाइज ऑड नंबर। समजले तुम्हाला? सेव्ह केला इफ एल्स इवन। मी नाव कशी रिलेव्हंट देतोय बघा, त्यानंतर उद्या प्रोग्राम बघायचं म्हणला तरी तुम्हाला लगेच सापडायला हवा। ओके, आता हा रन करायचा असेल तर इथं मी रन वर क्लिक केलं, रन मॉड्यूल, एंटर नंबर 12 दिला, इवन नंबर आला। आता पुन्हा मला हाच प्रोग्राम रन करायचा आहे, मी पुन्हा रन वर गेलो, रन मॉड्यूल वर क्लिक केलं, एंटर नंबर 45 दिला आणि तो आला ऑड नंबर। ओके, आता अजून कुठला प्रोग्राम आपण केला होता इफ यूज करून, सगळे प्रोग्राम आपण इफ एल्स मध्ये करू शकतो। अजून इफ मध्ये ओके, नेक्स्ट बघूया आपण एल्स इफ स्टेटमेंट। एल्स इफ स्टेटमेंट तर थोडस फॉन्ट मोठा करतो। एल्स इफ मध्ये आपण मल्टिपल इफ यूज करू शकतो। म्हणजे आता पहिली कंडिशन लिहिली ती नाही झाली तर नेक्स्ट कंडिशन, त्यासाठी पुन्हा एल्स इफ। म्हणजे ही कंडिशन फॉल झाल्यानंतर एल्स मधली कंडिशन एक्झिक्युट होईल, ती नाही झाली तर पुढची एल्स इफ। तसे आपण मल्टिपल आणि शेवटी फायनली एल्स आपण देतो। म्हणजे या कुठल्याच कंडिशन मॅच नाही झाल्या तर लास्टला एल्स। द एल्स इफ स्टेटमेंट एनेबल्स अस टू चेक मल्टिपल कंडिशन। ज्यावेळी आता वोटिंगची आपण प्रोग्राम बघितला त्यामध्ये दोनच कंडिशन होत्या, एक तर पर्सनचं एज ग्रेटर दॅन 18 आहे किंवा 18 नाहीये, बरोबर ना, किंवा इवन ऑड साठी आयदर नंबर इवन आहे किंवा ऑड आहे। पण अशा काही केसेस असतात की जिथं मल्टिपल कंडिशन येतात तर त्यावेळी आपल्याला एल्स इफ स्टेटमेंट युज करायला लागतं। त्यामध्ये आपण मल्टिपल कंडिशन चेक करू शकतो। त्यानंतर टू कंडिशन अमाउंग देम वी कॅन हॅव एनी नंबर ऑफ एल्स इफ स्टेटमेंट इन अवर प्रोग्राम डिपेंडिंग अपॉन अवर नीड। हाउएव्हर युझिंग एल्स इफ इट्स ऑप्शनल। तर आता आपण बऱ्याचशा कंडिशन आपण इफ इफ टाकून पण चेक करू शकतो, पण इफ नंतर पुन्हा एल्स टाका, त्यामध्ये दोनच कंडिशन आपल्याला चेक होतील। पुन्हा इफ मध्ये पुन्हा इफ टाका, पुन्हा एल्स या, एवढं करण्यापेक्षा आपण एल्स इफ स्टेटमेंट युज करू शकतो। आता सिंटॅक्स बघा, इफ एक्सप्रेशन फर्स्ट, ही जर कंडिशन टू झाली तर हा ब्लॉक एक्झिक्युट होईल, मग पुढे कुठलाच ब्लॉक एक्झिक्युट होणार नाही जर कंडिशन ही टू झाली। समजा ही कंडिशन फॉल्स झाली तर पुढचा चेक करेल, ही ट्रू झाली तर ह्यातले स्टेटमेंट एक्झिक्युट करेल, पुढचे कुठले करणार नाही तो। ओके, त्यानंतर ही जर ही दोन्ही फॉल्स झाल्या, ही ट्रू झाली तर ह्यातला ब्लॉक एक्झिक्युट करेल। आता ह्यातली कुठलीच नाही झाली तर मग एल्सचा पार्ट एक्झिक्युट करेल। आता बघा इथं त्याचा फ्लो चार्ट दाखवला आहे, यामध्ये बघा फर्स्ट कंडिशन चेक होईल, कंडिशन जर ट्रू असेल तर स्टेटमेंट वन एक्झिक्युट होईल, कंडिशन फॉल्स असेल तर दुसरी कंडिशन चेक करेल, दुसरी कंडिशन जर ट्रू असेल तर स्टेटमेंट टू एक्झिक्युट होईल, जर ती फॉल्स असेल तर नेक्स्ट कंडिशन चेक होईल।
जर नेक्स्ट कंडीशन जर ट्रू असेल तर मग स्टेटमेंट थ्री एक्झिक्यूट होईल. ओके, त्याच्यानंतर हे नेक्स्ट स्टेटमेंट म्हणजे या ब्लॉकच्या बाहेर जाईल आणि न्यू स्टेट नेक्स्ट स्टेटमेंट एक्झिक्यूट होईल. आता त्यासाठी आपल्याला एक प्रोग्राम आहे, तर तो आपण करून बघूया की यामध्ये युजर इफ नंबर इज 10. ओके, आता याच्यामध्ये मल्टिपल कंडिशन चेक केले तो आपण तो प्रोग्राम करूया. आता यामध्ये आपण नम ला एक व्हॅल्यू स्पेसिफिक केली, समजा 50. ओके, किंवा आपण हा युजर करून घेऊया, इथं घेतलं मी नम इज इक्वल टू इंटीजर इन ब्रॅकेट इनपुट यामध्ये घेतलं एंटर नंबर, नंतर इथं आपण चेक करणार आहे एंटर नंबर बिटवीन 1 to 10. आता इथं आपण इफ मध्ये चेक करणार आहे इफ नम इज इक्वल टू 1, जर तो नंबर 1 असेल तर आपण इथं कोलन राहिलं तर आपण काय करणार प्रिंट 1. ओके, त्यानंतर पुन्हा आपण नेक्स्ट कंडिशन यूज करणार एल्स इफ नम इज इक्वल टू 2, देन वी प्रिंट 2. Else if number is equal to 3, we print 3. Else if num is equal to 4, we print 4. Else if num is equal to 5, then we print 5. हे पुन्हा पुन्हा लिहिण्यापेक्षा आपण कॉपी पेस्ट करूया. आपण दिलं इफ नंबर इक्वल टू 6, देन वी प्रिंट 6. सेमीकोलन राहिलं सगळ्या ठिकाणी. एव्हरी स्टेटमेंट एंड्स विथ सेमीकोलन, फक्त जिथं आपण कंडिशन वगैरे देतो ते ठिकाण सोडून. Print 7. Next, number is equal to 8. Then we print 8. I'll see. 9, then we print 9.
Hersif number is equal to 10, then we print 10. Else we print enter number between 1 to 10. Okay. Save the program. Number between 10 dot py. तर इथं कुठं काय राहिलं नाही ना आपलं. देन वी रन दी प्रोग्राम. इथं आपला कोलन राहिला. रन करून बघूया. ओके, इंटर नंबर बिटवीन 1 to 10. समजा मी टाकता टाकला 7, आपल्याला आउटपुटला प्रिंट दिसले 7. आता आपण नंबर ग्रेटर दॅन 10 टाकू, 12. इंटर नंबर बिटवीन 1 to 10. ओके, तर याप्रमाणे बघा, आपण सगळ्या कंडिशन मल्टिपल कंडिशन चेक केल्या, जर ते असतील तर त्याप्रमाणे प्रिंट केलं. अदरवाइज आपण युजरला मेसेज टाकला की एंटर नंबर बिटवीन 1 to 10. तर असाच अजून एक प्रोग्राम आहे की ज्यामध्ये आपण युजर कडून त्याचे 3 सब्जेक्टचे मार्क्स घेणार आहोत, त्याचे टोटल काढणार आहोत, त्याचं पर्सेंटेज काढणार आहोत. जर पर्सेंटेज जर 70 पेक्षा ग्रेटर असेल तर आपण त्याला डिस्टिंक्शन देणार आहोत. जर ते 60 पेक्षा ग्रेटर असेल आणि 70 पेक्षा कमी असेल तर आपण त्याला फर्स्ट क्लास देणार आहोत. जर पर्सेंटेज 50 पेक्षा ग्रेटर आहे 60 पेक्षा कमी आहे तर आपण त्याला सेकंड क्लास देणार आहोत, नाहीतर मग आपण फर्स्ट क्लास सॉरी पास क्लास देणार आहोत, अदरवाइज फेल. आता यासाठी आपल्याला युजर कडून काय लागेल, तर त्याचं आपण नेम घेऊया आणि त्याचे 3 सब्जेक्टचे मार्क्स घेऊ. ओके, तर आता पहिल्यांदा आपण नेम घेऊया. मग मी तर नेम नावाचं व्हेरिएबल लिहिलं. इथं आपल्याला इंटीचरची गरज नाहीये कारण की नेम स्ट्रिंग मध्ये आहे, म्हणून डायरेक्टली आपल्याला इनपुट आपण इथं लिहिलं. इथं दिलं एंटर युअर नेम. आता ते नेम रीड झालं आणि नेम मध्ये स्टोअर झालं. आता आपल्याला काय हवं आणखी, त्याचा क्लास पण घेऊ आपण. मग इथं क्लास कीवर्ड आहे म्हणून क्लास 1 आपण लिहिलं. इथं इनपुट मध्ये घेतलं एंटर युअर क्लास. इथं सेमिकोलन राहिले आपले. त्यानंतर नेम झालं, क्लास झालं, नंतर आपल्याला मार्क्स ऑफ 3 सब्जेक्ट लागतील. मग मी पहिल्यांदा M1 घेतलं इनपुट. Enter your mark of subject. समजा फिजिक्स घेतलं आपण. आता M2 मध्ये सेम. आता हे मार्क्स इंटीजर मध्ये येणार आपल्याला, म्हणून आपण इंटीजर मध्ये ते कन्वर्ट करू युजिंग इनपुट आणि INT घेऊन. ओके, नंतर इनपुट ज्या आधी इंटीजर आपण घेतला ब्रॅकेट मध्ये घेतलं इनपुट, एंटर युअर मार्क ऑफ सब्जेक्ट केमिस्ट्री.
थ्री मध्ये येतो इंटीजर एंटर युअर मार्क ऑफ सब्जेक्ट मॅक्स आता इथे आपण युजर कडून इनपुट घेतला एम वन एम टू एम थ्री आता ते आपल्याला टोटल काढायला लागेल त्याची टोटल इज इक्वल टू या तिन्ही सब्जेक्टचे ऍडिशन मग आपण कसं लिहिणार टोटल इज इक्वल टू एम वन प्लस एम टू प्लस एम थ्री आता ही टोटल केली आपण टोटल मिळाली टोटल वरून आपल्याला पर्सेंटेज काढायला लागेल पर्सेंटेज इज इक्वल टू टोटल डिवाइड बाय थ्री त्यानंतर आता आपल्याला टोटल पण मिळाले पर्सेंटेज मिळालं ते आपण चेक करू इफ पर्सेंटेज इज ग्रेटर दॅन 70 आता 70 पेक्षा ग्रेटर आहे अजून एक कंडिशन आपल्याला इथं द्यायला लागेल की ते 100 पेक्षा कमी पाहिजे म्हणून इथं लिहिलं मी पर्सेंटेज लेस दॅन 100 जरी दोन्ही कंडिशन सॅटिस्फाय झाल्या तर आपण प्रिंट केलं यू गॉट डिस्टिंक्शन आता पुन्हा अजून एक आपल्याला कंडिशन चेक करायला लागेल जर त्याला पर्सेंटेज हे 60 पेक्षा ग्रेटर आहे आणि 70 पेक्षा कमी आहे आता ग्रेटर दॅन इक्वल टू पाहिजे इथे आणि इथं पण इक्वल टू पाहिजे म्हणजे 70 पेक्षा जास्त असतील 70 आणि 70 पेक्षा जास्त म्हणून इक्वल टू पण युज करायला लागेल अँड पर्सेंटेज इज लेस दॅन 70 तर आपण काय करणार प्रिंट फर्स्ट क्लास फर्स्ट क्लास ओके अजून एक आपण कंडिशन चेक करणार एल्स इफ पर्सेंटेज इज ग्रेटर दॅन 50 and percentage is less than 60 then we print second class else if अजून एक कंडिशन आपल्याला चेक करायला लागेल पर्सेंटेज जर इथं आपण यू गॉट पण म्हणूया सगळ्या ठिकाणी पण म्हणले इफ पर्सेंटेज इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 40 अँड पर्सेंटेज लेस दॅन 50 देन वी प्रिंट You got pass class. Else, या सगळी जर कंडिशन फॉल्स असतील तर आपण प्रिंट करणार सॉरी यू आर फेल ओके पुन्हा सेव्ह करूया ग्रेड याला नाव दिलो आपण ग्रेड अंडरस्कोर कॅल्क्युलेशन डॉट पी वाय वाय हा प्रोग्राम इथला पण रन करून बघूया एंटर युअर नेम फॉर एक्झाम्पल एबीसी एंटर युअर क्लास एफ वाय सी एस एंटर युअर मार्क ऑफ सब्जेक्ट फिजिक्स 96 97 98 यू गॉट डिस्टिंक्शन आता अजून कुठल्या वेगळ्या कंडिशन आपण चेक करूया एंटर युअर नेम एक्स वाय झेड
एंटर योर क्लास 12, मार्क्स ऑफ फिजिक्स 30, केमिस्ट्री 32, अनि मैथ्स 33, सॉरी यू आर फेल। ओके, तो या प्रमाणे बघा आपण मल्टीपल कंडीशन चेक केल्या। अजून एक आपण प्रोग्राम बघणार आहोत ज्यामध्ये आपण यूजर कडून त्याला काय ऑपरेशन परफॉर्म करायचे, समजा त्याला ऍडिशन परफॉर्म करायची, सबस्ट्रॅक्शन करायची, का मल्टिप्लिकेशन करायचं, का डिव्हिजन करायचे, तर ते आपण घेणार आहोत। जर त्यांना ते चॉईस दिली तर त्याप्रमाणे ते ऑपरेशन परफॉर्म करणार आहोत, म्हणजे ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, आणि त्याचं आउटपुट आपण डिस्प्ले करणार आहोत। तर न्यू प्रोग्राम आपण करूया इफ एल्स मध्ये। आता फर्स्ट आपण घेतलं यूजर कडून चॉईस साठी मी सीएच नावाचा व्हेरिएबल घेतला, तर युजरला पहिला मेसेज दिला एंटर युअर चॉईस, त्यामध्ये आपण युजरला दिलं 1 फॉर ऍडिशन, 2 फॉर सबट्रॅक्शन, 3 फॉर मल्टिप्लिकेशन अँड 4 फॉर डिव्हिजन। इफ आता आपण पुन्हा चेक करणार आहे की ते चॉईस काय आहे, जर 1 टू आयदर 1 देऊ शकतो, 2 देऊ शकतो, 3 देऊ शकतो, 4 देऊ शकतो, किंवा अदर कुठलाही ऑप्शन देऊ शकतो। म्हणून मी इथं दिलं इफ सी एच इज इक्वल टू 1, जर तुझी चॉईस त्याची 1 असेल तर आपण इथं ह्याच्या आधी आपल्याला युजर कडून नंबर घ्यायला लागतील, की आपण इथं घेऊया नम 1 इज इक्वल टू इंटीजर एंटर फर्स्ट नंबर। ओके, त्यानंतर नम 2 मध्ये पण आपण हीच व्हॅल्यू घेणार आहोत, म्हणजे युजर जी व्हॅल्यू दिली तो इथं आपण त्याप्रमाणे राईट केलं, नम आणि 2 मध्ये स्पेस नको आहे, इंटीजर एंटर सेकंड नंबर, दोन्ही नंबर रीड करून झाले। नंतर आपण इफ मध्ये इफ चॉईस इक्वल टू जर 1 असेल तर आपण सी नावाचं एक व्हेरिएबल घेणार आहे, सी मध्ये आपण नम 1 किंवा रिझल्ट नावाचा व्हेरिएबल घेणार आहे, कुठलाही घेऊ शकता तुम्ही। रिझल्ट इज इक्वल टू नम 1 प्लस नम 2। नंतर एल्स इफ मध्ये दिलं सी एच, इथं कंडिशन दिली सी एच इज इक्वल टू 2, जर चॉईस जर सेकंड असेल, 2 जर युजरने एंटर केलं तर रिझल्ट इज इक्वल टू नम मायनस नम 2, नम 1 मायनस नम 2। पुन्हा एल्स इफ मध्ये आपण अजून एक कंडिशन चेक केली CH is equal to 3 जर असेल तर प्रिंट आपण शेवटीच करू, रिझल्ट इज इक्वल टू नम 1 इंटू नम 2 नेक्स्ट कंडिशन सी एच इज इक्वल टू 3, हियर वी राइट द रिजल्ट नम 1 डिवाइड बाय नम 2। ओके, एल्स आपण यूजरला मेसेज देणार प्रिंट एंटर करेक्ट चॉईस,
इकडे सेमी कोलन राहिला आपला नंतर आपण प्रिंट रिझल्ट करणार आहोत रिझल्ट इज त्यानंतर कॉन्कॅट करायला आपण प्लस साइन यूज करतो का कॉमा रिझल्ट ओके आता प्रोग्राम मी लिहिला अरिथमेटिक ऑपरेशन डॉट पाय आपल्याला रन करायचं काय झालं इथे सी एच अंडर 1 2 3 4 ओके व्हॅल्यू एरर इनव्हॅलिड इटर फॉर इंटीजर ओ सॉरी इथे इंटीजर नंतर आपल्याला इनपुट लिहायला लागेल इनपुट लिहायला विसरलो मी आता पुन्हा रन करून बघू ओके एंटर युअर चॉईस 1 फॉर एडिशन सॉरी पुन्हा एकदा तेच बटन दाबलं गेलं माझं एंटर युअर चॉईस मी तो 1 दिलं एंटर फर्स्ट नंबर 12 सेकंड नंबर 23 रिझल्ट इज 35 ओके आता दुसरं ऑपरेशन करून बघू मी 2 चॉईस दिली एंटर फर्स्ट नंबर 12 सेकंड नंबर 3 रिझल्ट इज 9 पुन्हा आपण थर्ड ऍप्लिकेशन बघू समजा मल्टिप्लिकेशन एंटर फर्स्ट नंबर 12 सेकंड 2 मल्टिप्लिकेशन इज 24 ओके पुन्हा रन करू लास्ट 1 डिव्हिजन पण होते का बघू 4 एंटर फर्स्ट नंबर 12 सेकंड नंबर 2 काय आलं इथं फोरला का प्रॉब्लेम आला रिझल्ट इज रिझल्ट इज नम 1 डिवाइड बाय नम 2 इथं आपली रिपीट झाली इथं 4 लिहायला पहिल्यांदा फोर 24 अँड 2 तर सगळ्या कंडिशन मॅच होत शेवटची एलची पण आपण कंडिशन चेक करू समजा मी कंडिशन 5 दिली एंटर फर्स्ट नंबर ओ सॉरी एंटर फर्स्ट नंबर 23 सेकंड नंबर 23 एंटर करेक्ट चॉईस ओके तर हा इफ एल्सचा प्रोग्राम झाला आपला ओके तर इथं आपल्याला इफ एल्स स्टेटमेंट एंड झालाय आपण यामध्ये बघा इफ एल्स बघितलं आपण इफ एल्स इफ बघितलं इथं आजचा आपला सेशन एंड झालाय तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही चॅट बॉक्स मध्ये टाका किंवा व्हॉट्सअप करा
इथं आपण आपलं सेशन एंड करतोय. थँक्यू फॉर वॉचिंग.